डोंबिवलीतला इला तरी म्हटला डोंबिवलीकर इला नाही कसा जरुरी आहे डोंबिवली हा आमचे येणं जरुरी आहे जरुरी आहे मग बघा स्पेशल काय कांदा पोहा स्पेशल वा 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 चांगली कुरकुरीत आहे अर्धी अरे सपली की तू ग येत लहान मुलाला चॉकलेट आहे लहान मुलं आम्ही लहानच आहोत लहान मुलं आम्ही लहानच आहोत हे किशोर नारी हा का किशोर नारी तुका लहान नाही ताबा या पाठी पाठी येता पुन्हा एखादी पहिला देवा हो देवा त्या का तब तब एक गजर का गरम गरम वडा गरम गरम वडा ते पुढे पण वड्याच होत चला सगळ्यांकडे वडे वडे खा वड्यांसारखे वा खा गो खाशील तसा होशील हे खा ज्या मानानं बोमटस त्या मानानं खा अरे खा रे अरे जा रे अरे लाजा नको चलो चलो हे बेबीचा डेटा पण तर बोंबाटा येऊ डेटा संपवला डेटा संपवला बघलं हे बघ आज पाव आणलेले काल आमका थंड पॅटीस दिला असता आज कसले काय मेनू काय थंड पुता पण या आरतीवाल्यांका आता या आरतीवाल्यांका येऊ मेनू हा मेनू हे बघ कसे फिरतात हे बघ आरती टाकून फिरतात हे बघ तो बघ गणपती टीव्ही बघता पण ते टीव्ही बारी असून तो पण हे हो मॅ चल बदनाक हो बघा आज भजनाक नाही हो बघा गुळणा केलाय ना बघा कसा गुळणा केल्यानंतर बघा बरोबर नाही चल अरे चल आपण आरतीक जाऊच तिकडे मजा करू चल वाईट जरा चल चा काय तू तो बघ कुत्रो घे उसळीची वाट बघता नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीवकर आणि आपली कलर्स ऑफ कोकणची सगळी फलटण आपले खूप खूप स्वागत करतो. हे का तुम्ही ओळखलं असाल आधीच्या व्हिडिओमध्ये. नाव तुझं मी विचारते पण काय नाव त्याचं हर्षल, माझ्या मावशीचो झील आयो आणि खास मुंबईवरनं कोकणातल्या गणपतींचो हा भजनातली मिसळ खाऊ गेलो. बाकी कोकणातल्या गणपतीचा भजनातली मिसळ खाऊ केली. याच्या आधी एक आमचा पात्र कोकणातल्या गणपतींसाठी इलेला, मजा करून गेला. त्याच्यानंतर तो ह्यो इलेलो
तर ह्याका पण मजाच इलेली आहे, म्हणून आता सगळे आमच्यावर भजनात फिरतात. पण आज आपण भजनात जाणार नाही, कारण की भजनाचा ऑलरेडी एक व्हिडिओ गेलेलो आहे आणि तसं आरतीचं पण गेलेलो आहे. पण आपण ह्या वाडीत दरवर्षी गणपतीचं विसर्जन दाखवतो आणि त्याच वाडीत आपण आलेलो आहोत, कारण इथे मुंबईवाले सगळे जास्त असतात. त्यामुळे आरत्यांचं रेलचेल इथे भारी असते आणि आरत्यांबरोबर आरत्यांचं मेनूची रेलचेल भारी असतं. त्यामुळे खास आरत्यांचं शूट करू आपण आज. आरत्यांबरोबर मेनूचा बाबा, हां आरत्यांबरोबर मेनूचा शूट करू आज आपण इलेला आहोत. आता आपण सुरुवात करूया. आधी आपल्या मैत्रीण भेटाय त्याका घेऊन खय आरती आहे ती बघूया, कारण की आरती त्यांची 7:30 वाजता चालू झाली, पण आम्ही होता भजनात त्यामुळे आमका लेट झाला. 9 वाजलेले आहेत. आता पुढे चला या चला. अरे हॅलो, अरे तुझ्या घराकडे येला आई येतोय. खयस तू कसली गेल्याबरोबर खावचाच काम. हा भाई मी सांगितलं आरती गेलंय काय खय भजनी बुवा खय चाललास? पीठ पण नाही काढलं ना. पीठ कशा काढू? कधी येणार? मी एकदम बाय. तुमच्याकडे यंदा किती दिवस गणपती? आमच्याकडे 11. विसर्जन येणार हो ना? काय विसर्जन तर दरवर्षी येतोय. ये हा यंदा पण. येस बघा. बाय. घे तू घे. म्हणतोस ना का? अरे काय गो आवाज तर येत नव्हतो तुझे. हा पाठी येऊ कयो ना काय कळलो. 2 जण म्हणत होता साधी आवाज तर येलो ना. होय खय तू जवळ हो दुसतो पुढे का विचार आवाज येत होतो ना माझा. म्हणत नव्हतंच काय. होय म्हणता जवळ डोंबिवलीतला इला तरी म्हटला डोंबिवलीकर इला नाही कसा. जरुरी आहे डोंबिवलीला. हा आमचं येणं जरुरी आहे. जरुरी आहे मग. डोंबिवली तू ठाण्यावाली काय ठाणेवाली अजून म्हणजे येणार आहे. अजून आलीच नाही. नाही आली खरंच आहे. अच्छा अच्छा आरतीला आली नाही. घरी आहे. हो आणि मेनूचं ते तुम्हाला तिथे येऊन कळणार. तुमच्याकडे मेनू आहे. येऊन बघा काय. कधी आहे यार आता आता अजून आहेत घराच्या. मोफत रे. तू पण सांगितलं असतं का सांगा बरं पडेल. नाही सांगत म्हणता तुम्ही यायचं.
या आरतीन का बोलवतो तुमचं चेडू का खाऊचा काही विचारित नाही बघा. बसा बसा घेऊन येतो. आजचा मेनू काय कांदे पोहे. कांदा पोया नको सगळे ते पाव दाबून आले आहेत ते 5-5. थोडं घ्या थोडं. एक घे रे आपल्या सगळ्यांच्या वतीने तू एक घे. चल बसून घे. हा सांगा काय हा बघतोच बोला पुढे बोला. नारिंगऱ्यातून खालच्या वाडीतून बोलतोय दूधवडकर. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद जय महाराष्ट्र. याचा चप्पल गायब. अरे तुमका नको काय नको गो कंटाळा आम्ही काय घेवा स्पार्क खाऊन बघा स्पेशल काय कांदा पोहा स्पेशल. वा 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 वा. घेवा एक तरी दीपालीने बनवलं ना तेव्हा ते स्पेशलच होय ना. दीपाली तू बनवलं ना. होय होय वाटत नाही चेहऱ्यावर ना तर वाटत नाही बनवल्यानं ते. सबस्क्रायबर कसे पण वाढतील. हे बघा खाऊन घ्यावा हीच सीझन आहे नंतर कोण नाही बोलावीत. गणपतीतच मजा असता घरी कोकणात. तोच त्याचे बूट गेले हरवले. सावकाश चावून चावून खा 32 वेळा. तो आमचं पाहुणं खास त्या का खै रे गाव तुझा विचारलंय मी. हा सावंतवाडी काय रे तू आरती भजनाक ना. एकच माल कुरकुरी हे कुरकुरा दिवाळी नाही ना घे तू चांगली कुरकुरीत आहे. अर्धी अरे सपली की तू गव येत. गणराया
हे वाटणार कोणा आलेला कसं मागं म्हणा आरत तर म्हणताना आवाज नसतं बाहेर इल्यावर बरोबर आवाज आगो तुझो हा या बघ या बघ या बघ या बघ लगेच बनाना बनाना दोन्हीच घेतले ऍपल ऍपल चॉकलेट लहान लहान अबो का हो अबो का लहान ये मागे लहान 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 मुला ए लहान मुला ए लहान मुला ए तू लय लहान ए लहान मुलाला चॉकलेट आहे लहान मुला आम्ही लहानच आहोत ए लहान मुलं आम्ही लहानच आहोत हे किशोर नारी किशोर नारी आमच्याकडे दोन हो लहान तूच याचे तू आधी घे चॉकलेट हा बाकी कोण नाही बरोबर आहे 1000 त्याकाच देणार आहे त्या बघ प्रियाला आदर करा ए लहान मुलांका होय तो तुम्ही लहान नाही लहान मुलांका आमच्या तुका लहान नाही ताबा या पाठी येता पुन्हा एखादी पहिला देवा देका प्रिया गदर करा या लय खूपच लहान घेतलंय गेलो हय तर होतो आता खय गेलो चप्पल नाही हवे गेलो काहीतरी आता किती 4 काहीतरी मोठं मेनूच वाटतं सगळे एकदम बसले आरती म्हणतो सगळी दांडगी पडतात
जिलेबी मिरची पण आहे मिरची पण आहे हो काय खातो? वडा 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 खातोय हा इथे येतोय का? होय होय येत आहे. हा ये काही होताच काय कुर्रापती ह्यानं केलेले हो बाकी सगळ्यात सगळा घेतला पाठसून बसणारे टाळी पिटणारे यांका मी घेणार. पुण्याचं आहे का मुंबई स्पेशल पाया पड घे ना आणि घे मग पाया पड ए पाहुण्या घे रे. अरे घे लाजू नकोस घे. अरे घे माझ्या वाटण्याची घे झालं तरी तुझ्या वाटणीचेच खाते डबल डबल अच्छा मला आहे नको नको घेतलं अच्छा देवा आता एक देवा आम्ही सगळं तिघत तुमका तर राग येत म्हणून बाकी काय नाही. हे घेताव हात खात झाले अरे दमला व्हायच खाऊन घे दोघांमध्ये दोघात एक घेतलेली तिघात एक झाली. किती बात आता नको म्हणता बरोबर फुगीच फुकट जायच पिटी फुकट जायच.
मिसळ मिसळ हे घ्यावं, हे घ्यावं, पकडलं. निघूबाई बोला इकडे असत गरम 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 अरे हा रे गरम घे तू गरम गरम वडा गरम गरम वडा. अरे बोल तोंडान वडे वडे म्हणून गावात घे ना बघा. ते पुढे पण वडेच होत. चला दुसऱ्या अधिक संचार होय थांब जरा, धीर धर होय. चलो चलो हे बेबीच्या डेटा पासून बोंबाटा येऊ. अरे डेटा संपवला त्याने. डेटा संपवला. क्या बात आहे. हा लेवलचा डायलॉग मारलाय ना. डेटा संपवला. डेटा संपवला. दिसतोच आहे त्याचा डेटा. सगळ्यांकडे वडे सगळ्यांकडे वडे वडे खाणे वड्यांसारखे वा. खा गो खाशील तसा होशील. हे खा ज्या मानानं बोमटस त्या मानानं खा. अरे खा रे. अरे जा रे. अरे लाजा नको. हे आवाज काय लावतो भारी. सगळ्यात तुझाच आवाज आहे. ह्याचाच आवाज आहे ना सगळ्यात. काय ग डेटा पूर्ण करून परत संध्याकाळी रिचार्ज करायला. रिचार्ज करून दे वाळावर आम्ही एक तास राहू. येतो नंतर. कोणाचा हे तुझं डेटा संपलो म्हणतो. ह्याचा नेटपॅक मारू चांगले नाही. काय करून घे यावर झाले हो. ओके चला चला संपले चल. धन्यवाद चला. करेक्ट वाजले दिसतात. हे बघा 11:59 म्हणजे 12 वाजलेले आहेत. आम्ही निघालेलो कधी 9 वाजता. 9 वाजता येईल ना. 9 वाजता येईल 12 वाजले. 3 तास झाले. म्हणजे तुमका आरती तुमका ही व्हिडिओ
काय 20-1 मिनिटाचं जायत, किती मिनिटाचं जात माका एडिट केल्यावर का. पण आरती 7-8 घरांमधलीच झालेली आहे. पण वाजले 3 तास गेले. कशा आरतींमध्ये. तुमका वाटलं खाण्यात, पण नाही, आरतींमध्ये. खाण्याचा कार्यक्रम आम्ही कमी केला कारण की पोट आमचा आधीच पॅक होता. आम्ही सोडलं, जास्त खाऊचं सोडून दिलेलं तसं. म्हणजे कॅमेऱ्यात दाखवलं नाही असं नाही, खालावच कमी. आम्ही 2 घरातच खालेलो. तर या इकडची ह्या वाडीतली आरती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर खाली लाईक करा. ओळखीचे कोण कुमका गमले असतील पूर्ण ह्या गर्दीत तर त्यांच्यासाठी कमेंट करा. आणि आता आमचं दुसरा भजन चालू, तकडे आमचं जाऊचा. हालत बघा आमची कशी झाली आहे. वाटत नाही आमची जाणार असं, पण जाऊचा लागत. एक भजन आम्ही स्किप केलं आणि या 3रा भजन चालू झालं. आता तकडे जाऊया आणि भेटूया अशाच अजून गमतीदार व्हिडिओ. तर कोण नवीन असत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आधीचे व्हिडिओ एवढे भारी व्हिडिओ गेलेले आहोत आधी, ते बघत नाही कारण की ते भारी व्हिडिओ गणपती आगमनापासून ते आजपर्यंत. पण तुम्ही बघा. चला बाय बाय. 12 वाजले. मोरया.